मित्रांनो, व्हॉट्सअपमध्ये चॅटिंग करत असताना समोरच्या व्यक्तीने जर तुम्हाला एखादा इंग्रजी मेसेज पाठवला आणि त्या मेसेजचा जर अर्थ तुम्हाला कळला नाही तर तुम्ही तो सर्व मेसेज हा कॉपी करता, त्यानंतर तुमच्या मोबाईलमधून गुगल ट्रान्सलेट ओपन करता आणि त्यामध्ये तो मेसेज पेस्ट करून त्याचा मराठीमध्ये अर्थ समजून घेऊन समोरच्या व्यक्तीला रिप्लाय करता. किंवा जर एखादा इंग्रजी न्यूजपेपर वाचत असाल ऑनलाईन आणि त्यामध्ये तुम्हाला जर एखादा शब्द किंवा एखादं जर वाक्य जर समजलं नाही तर तुम्ही तो शब्द किंवा वाक्य हे कॉपी करून परत गुगल ट्रान्सलेटमध्ये जाता, त्या ठिकाणी ते पेस्ट करता, पेस्ट केल्यानंतर त्याचा मराठी अर्थ समजून परत त्याच ॲपमध्ये येऊन परत तो न्यूजपेपर वाचायला चालू करता. पण मित्रांनो, मी तुम्हाला अशा एका सिंपल ॲपची माहिती सांगणार आहे. ती ॲपच्या माध्यमातून तुम्हाला मित्रांनो कुठे बाहेरच्या दुसऱ्या कोणत्याही गुगल ट्रान्सलेटमध्ये जाण्याची गरज पडणार नाही. फक्त मित्रांनो, त्याच ठिकाणी तुम्हाला ते ॲपचं एक कर्सर नेऊन जो शब्द तुम्हाला इंग्रजीमध्ये समजणार नाही त्या शब्दावरती जर माऊसचा कर्सर नेला त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला त्याचा मराठीमध्ये किंवा दुसऱ्या कोणत्याही लँग्वेजमध्ये, हिंदीमध्ये म्हणा, कोणतीही जी लँग्वेज तुम्हाला आवडत असेल त्या लँग्वेजमधून त्याचा अर्थ हा समजून घेऊ शकणार आहात. तर मित्रांनो, त्या ॲपची माहिती घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि या चॅनलवर जर नवीन आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकनचं बटनही दाबायचं आहे. मित्रांनो, कोणताही इंग्रजी मेसेज मराठीमध्ये समजून घेण्यासाठी किंवा कोणताही मराठी मेसेज इंग्रजीमध्ये समोरच्याला पाठवण्यासाठी आता सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये एक ॲप डाउनलोड करायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला जायचं आहे प्लेस्टोरमध्ये. प्लेस्टोरमध्ये गेल्यानंतर ह्या ठिकाणी तुम्हाला एक ॲप सर्च करायचं आहे, हाय ट्रान्सलेट. आता हे हाय ट्रान्सलेट ॲप तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे. ऑलरेडी मी माझ्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवलेलं आहे. हे ॲपचे मित्रांनो खाली रिव्ह्यू पाहू शकता, 4.4 रिव्ह्यू असून 50 मिलियनपेक्षा जास्त लोकांनी त्यांच्या मोबाईलमध्ये हे ॲप डाउनलोड केलेलं आहे. तर हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा. मी ऑलरेडी केलेलं असल्यामुळे या ठिकाणी ओपन करतो. आता ओपन करतेवेळेस तुम्हाला काही परमिशन मागेल, त्या परमिशन ह्या ठिकाणी तुम्हाला ह्याला अलाव करायच्या. तर आता ॲप परमिशन अलाव केल्यानंतर सर्वात आधी मित्रांनो तुम्हाला हिंदी आणि इंग्लिश जी लँग्वेज तुम्हाला या ठिकाणी ठेवायची, इंग्रजी तर आपल्याला कंपल्सरी ठेवायचीच आहे, त्याच्या ऑपोजिटची ह्या ठिकाणी जी हिंदी दिसते त्यावरती क्लिक करून आपण या ठिकाणी आपली मराठी लँग्वेज सिलेक्ट करूयात. आता मराठी सिलेक्ट करा. मराठी सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक डाउनलोड नावाचं एक ऑप्शन दिसते मराठीमध्ये, तर त्यावरती क्लिक करून ही मराठी लँग्वेज या ठिकाणी ऑफलाईन सेव्ह करून ठेवा. म्हणजे यदा कदाचित जर तुमचं इंटरनेट जर नसेल काही वेळेस तर तुम्हाला ऑफलाईनही हे ॲप वापरता येईल. पण शक्यतो मित्रांनो ह्या ॲपला इंटरनेट जर असेल तर याचा रिझल्ट व्यवस्थितरित्या येत असतात. तर मित्रांनो आता हे मराठी लँग्वेज या ठिकाणी डाउनलोड केल्यानंतर वरती तुम्हाला काही अजून एक परमिशन द्यायची, टर्न ऑन ॲसेबिलिटी. तर त्या ऑप्शनवरती क्लिक करा. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी इन्स्टॉल सर्व्हिस नावाचं एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर हाय ट्रान्सलेट या ठिकाणी जे ऑफ बटन दिसतं आहे ते तुम्हाला ऑन करायचं आहे. आता त्यावरती क्लिक करा आणि ह्या ठिकाणी ते ऑन करा. ह्या ठिकाणी अलाव केल्यानंतर मित्रांनो आता सिंपल तुम्हाला आता मी तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये जाऊन दाखवतो एखादा इंग्रजी मेसेज. ह्या ठिकाणी व्हॉट्सअपमध्ये आल्यानंतर ह्या ठिकाणी एक मेसेज आहे, व्हेन आर यू कमिंग. तर सिंपली आता हे जे ह्या ठिकाणी हे याला माऊस म्हणजेच ते भिंग आहे ते त्या ठिकाणी नेल्यानंतर ह्या ठिकाणी लगेच त्याचा इंग्रजी मेसेजचा तू कधी येणार आहेस हा मराठीमध्ये अर्थ ह्या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आता या ठिकाणी परत तुम्हाला समोरच्या व्यक्तीला आता एखादा इंग्रजी मेसेज पाठवायचा, समोरचं तुम्हाला काही इंग्रजी मेसेज पाठवतात त्यासाठी तुम्हाला समोरच्याला जर इंग्रजीमध्येच रिप्लाय द्यायचा असेल पण तुम्हाला ते जर जमत नसेल तर ह्या ठिकाणी तुम्ही सिम्पली मराठीमध्येही टाईप करू शकता. मराठीमध्ये टाईप करायचं आणि तो समोरच्याला इंग्रजी जाईल कसं तर ते आपण पाहू शकतो. आता ह्या ठिकाणी तू कुठे आहेस हे फक्त मराठीमध्ये टाईप करायचं, हे तुम्हाला जर इंग्रजीमध्ये विचारायचं असेल तर परत ते भिंग ह्या ठिकाणी तू कुठे आहेस यावरती आणा. ह्या ठिकाणी आणल्यानंतर ह्या ठिकाणी वेअर आर यू हे इंग्रजीमध्ये ह्या ठिकाणी आपोआप आलेले. त्यानंतर परत सेंडवरती क्लिक करा आणि समोरच्याला डायरेक्ट इंग्रजी मेसेज यामध्ये गेलेला आहे. आता हे झालं मित्रांनो शॉर्टमध्ये. जर तुम्ही एखादा न्यूजपेपर वाचत असाल ऑनलाईन, जसं की मी आता या ठिकाणी एखादा न्यूजपेपर काढतो इंडियन एक्सप्रेसमध्ये, समजा एखादी ही बातमी तुम्ही या ठिकाणी जर वाचत असाल आणि यामध्ये जर तुम्हाला तर आता ही वरची हेडलाईन जर समजली नाही तर सिम्पली परत हे जो माऊस भिंग आहे ते सिम्पली याच्यावरती ठेवायचं. आता याच्यावरती ठेवल्यानंतर दहशतवादाने जागतिक स्तरावर दहशतवाद्यांना मान्यता दिली तरी ओसामा म्हणून माहिती भारत, म्हणजे ही पूर्ण हेडलाईन ह्या ठिकाणी मित्रांनो
त्यांनी मराठीमध्ये करून दाखवलेलं आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला कोणत्याही दुसऱ्या ॲपमध्ये जसं की गुगल ट्रान्सलेटमध्ये हे कॉपी करून पेस्ट करायची काहीही गरज पडणार नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो ह्या ॲपच्या मदतीने तुम्ही आता एकदम तुमचा वेळही वाचणार आहे आणि त्यानंतर तुम्ही पटापट इंग्रजी अर्थही समजून घेऊ शकणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या जरील बेल आयकॉनचं बटनही दाबा. धन्यवाद.